नमस्कार मित्रांनो, MKFIDE नोकरीमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे। जाहिरात क्रमांक 5, आसाम रायफल। आसाम रायफलमध्ये विविध पदाचे एकूण 1230 जागांसाठी जाहिरात प्रकाशित करण्यात आलेली आहे। मित्रांनो, या भरतीबद्दल संपूर्ण माहिती सविस्तर दिलेली आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा। मित्रांनो, जे आपल्या YouTube चॅनलला नवीन असतील त्यांनी आपल्या YouTube चॅनलला सबस्क्राइब करायला विसरू नका। चला तर मग मित्रांनो, वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया। याचप्रमाणे आपण अजून जाहिराती बघणार आहे, त्यामुळे तुम्ही आपल्या YouTube चॅनलला सबस्क्राइब करायला विसरू नका, जेणेकरून पुढील नवीन जाहिरात सर्वात प्रथम तुमच्यापर्यंत पोहोचेल। आणि हो मित्रांनो, अर्ज करण्यापूर्वी जाहिरात काळजीपूर्वक वाचावी। भेटूया पुन्हा एक नवीन जाहिरात सोबत। तोपर्यंत स्टे होम, स्टे सेफ, घरी राहा, सुरक्षित राहा मित्रांनो। धन्यवाद।